मृत अश्विनी बिद्रेच्या कुटुंबियांचा संघर्ष हा सुरूच आहे। आरोपींच्या जन्मठेपेनंतर सुद्धा मृत्यू दाखला मिळत नाहीये। पोलिसांनी या संदर्भात आवश्यक ती कार्यवाही केला नसल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केलेला आहे। मृत्यूला 9 वर्ष पूर्ण होऊन सुद्धा त्यांचा मृत्यू दाखला हे मिळत नाहीये। सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणामध्ये पनवेल जिल्हा सत्र न्यायालयानं मुख्य आरोपी अभय कुरुंदकरला जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे। या निकालामुळे अश्विनी यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला असला तरी त्यांचा संघर्ष मात्र अद्यापही कायम आहे, तो संपलेला नाहीये। अश्विनी यांच्या मृत्यू दाखल्यासाठी पोलिसांकडून आवश्यक कार्यवाही होत नसल्याचा कुटुंबियांनी आरोप केलाय। पती राजू गोरे यांनी अश्विनी यांचा मृत्यू दाखला मिळवण्यासाठी पाठपुरावा सुरू केला होता, मात्र अश्विनी यांचा मृतदेह सापडला नाही किंवा शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाला नाही अशी कारणं देऊन मृत्यू दाखला द्यायला टाळाटाळ करण्यात आल्याचा आरोप कुटुंबियांनी केलेला आहे।